नशीब किती मोठा शब्द आहे ना, पण तेवढा क्षुल्लकही. का पडला ना प्रश्न? कसं आहे, काही गोष्टी अनायसे विनासायास मिळतात. शहाण्याने त्याचा हिशोब मांडू नये. का म्हणजे त्या मिळणारच होत्या, कारण त्या माझ्या नशिबातच होत्या. पण कधी कधी खूप प्रयत्न करूनही ती काहीच लागत नाही. मग आपण स्वतःला समजावत असतो, त्या गोष्टी माझ्या नशिबातच नव्हत्या. आणि प्रयत्नांती परमेश्वर म्हणतात. तसं कष्ट करून एखादी गोष्ट मिळवली तरी लोक म्हणतात, याचं नशीब बलवत्तर म्हणून याच्या पदरात पडली. सरते शेवटी काय, सगळ्या गोष्टी नशिबावरच येऊन थांबतात. म्हणून आपण ठरवायचं असतं, कशाला आणि कोणाला किती महत्त्व द्यायचं.